मला ते कॉन्सेप्ट फार आवडला. एक तर पहिला यांचा कलर स्कीम इज व्हेरी ब्युटिफुल. सेकंडली जे तुम्ही गाळे बनवले ते पण खूप स्पेशियस आहेत. म्हणजे 4.4 मीटर इज अ व्हेरी ह्यूज थिंग. थर्डली जे पाणी जायचं व्यवस्था आहे ती खूप छान आहे. आणि प्लस प्रत्येकाला जे तुम्ही पाणी दिलं आहे वापरायला दॅट इज ऑल्सो आय लाईक. आणि इकडे जे कॉन्सेप्ट आहे जे आमच्या मुंबईकडे नाही आहे ते म्हणजे फिश कटिंगचं सेक्शन वेगळं असणं. हे फिश कटिंगमुळे खूप कचरा तयार होतो आणि जर फिशर वुमन ते सेल पण करते आणि कट पण करते तर तिथेच तो कचरा तयार होतो आणि मग त्याच्यामुळे मार्केट खूप घाण होतं आणि अस्वच्छ होतं. ते मला तिकडे दिसलं नाही आहे. तर आय एम रिअली इम्प्रेस अँड वी आर ट्राईंग टू डेव्हलप सिमिलर काइंड ऑफ थिंग इन मुंबई ऑल्सो. 40,000 कोटींचो अर्थसंकल्प आशिल्ले मुंबई महापालिकेन SGPDAच्या मार्केटाची तोखणाय करप ही गजाल खंय गोंयकारांक अभिमानाची. We on our part and SGPDA will give you whatever help, and for a people like 40 crores budget people from the 40,000 crore budget, and they are coming to a small place like Goa. For us it's such an honor to have you all, and it's a big achievement for us, you know, and it is nice to be appreciated by our neighboring places, you know, neighboring states. It is so good, and as I said before, we will have teething problems. In every project there are teething problems, but we at SGPDA will do our best to rectify and replace it in whatever way we can. प्रुडंटा खातीर भीमा पाटील.